नमस्कार, मी प्राजक्ता मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते। आज आपण मालवणी पद्धतीने कालवा मसाला बनवणार आहोत। कालवा मसाला बनवण्यासाठी इथे मी एक कांदा बारीक चिरून फोडणीसाठी घेतला आहे। इथे मालवणी वाटण करून घेतला आहे। या वाटणाचा व्हिडिओ आपण याआधी अपलोड केलेला आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिली आहे। त्यानंतर हळद पूड, चवीनुसार मीठ, 2 चमचे मालवणी गरम मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 2 ते 3 कोकम सोल। इथे मी मच्छी मार्केटमध्ये वाट्यानुसार कालवं मिळतात त्याप्रमाणे कालवं घेतली आहेत। ही कालवं समुद्राजवळील खडकांमध्ये असतात। खडक फोडून ती काढावी लागतात, त्यामुळे कालवांसोबत अशा प्रकारच्या कपच्या पण असतात। आपण घरी आणल्यानंतर त्या कपच्या काढून कालवं साफ करून घ्यावीत। त्यासोबत अशा प्रकारे पाणी असते, ते सुद्धा थोडे आपण आमटीमध्ये वापरणार आहोत। तापलेल्या कढईमध्ये 2 चमचे तेल घालूया। यामध्ये फोडणीचा कांदा घालून सोनेरी रंग येईपर्यंत छान परतून घेऊ। त्यानंतर यामध्ये 2 चमचे मालवणी गरम मसाला आणि हळद पूड घालूया। मसाला परतून घेतल्यानंतर यामध्ये कालवं घालूया। आता यामध्ये कोकम सोल घालूया। आता यामध्ये मालवणी वाटण आणि मीठ घालूया आणि छान मिक्स करून घेऊया। यामध्ये मी कालवा सोबत जे पाणी होते ते थोडे वापरले आहे। आता या कालवांना छान उकळी काढून घेऊया। या कालवांच्या मसाल्याला छान उकळी आली आहे। यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि गॅस ऑफ करूया। आजचा हा झणझणीत असा कालवांच्या मसाल्याचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मालवणी लाईफस्टाईलला सबस्क्राइब करायला विसरू नका।